पण पाहत आहात धुळे टीव्ही, आपली बातमी आपल्या पडद्यावर। नमस्कार, धुळे टीव्हीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत। मी राजेंद्र निकुंभ आपल्यासाठी घेऊन आलोय 24 तासातील ताज्या घडामोडी। प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर। या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सॅमसंग कंपनीचे अधिकृत वितरक कोमल इलेक्ट्रॉनिक्स, नीतीराज इंजिनियर्स, ढोबळे सरांचे कल्याणी इलेक्ट्रॉनिक्स, इंडोवूड फर्निचर MIDC अवधान धुळे आणि श्री महावीर इलेक्ट्रॉनिक्स अँड टीव्ही फुलवाला चौक आग्रा रोड धुळे। कोरोना वाढताना खासगी डॉक्टर आणि रुग्णालयांची सेवा बंद ही बाब निषेधार्य। कर्मचारीच उपस्थित राहत नसल्याने अडचणी, मेडिकल असोसिएशनचं स्पष्टीकरण। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मुंबई येथील निवासस्थानावरील हल्ला म्हणजे अनुयायांच्या अस्मितेवर आणि घरावरच हल्ला। धुळ्यात निदर्शने आणि निवेदन। लॉकडाऊनच्या काळाकडे संधी म्हणून पाहिले। शाळा बंद असल्याने गोताणे येथील शेतीत राबत शिक्षक गोपीचंद पाटील यांनी 60 दिवसात 3 लाखाचे उत्पन्न घेतले। धुळे तालुक्यातील वडणे परिसरात कपाशीच्या पेरणीत घट, मिरचीच्या लागवडीला प्राधान्य। मिरचीच्या उत्पन्नातून आर्थिक घडी बसेल, शेतकऱ्यांना आशावाद। आणि उकाडा असह्य झाल्याने निसर्गात उडणारा बुलबुल पक्षी भोवळ येऊन जमिनीवर कोसळला। नागरिकांनी चोचीत पाणी टाकल्यानंतर बुलबुल पुन्हा निसर्ग सान्निध्यात। आणि आता सविस्तर वृत्त। कोरोनाचा संसर्ग वाढलेला असताना धुळे शहरातील अनेक खासगी दवाखाने बंद आहेत। ज्या शहरात वर्षानुवर्षे आपण व्यवसाय केला, पैसा आणि प्रतिष्ठा मिळवली, शासकीय योजना राबवत आर्थिक सुबत्ता आणली, त्या डॉक्टर आणि रुग्णालयांनी रुग्णाकडे पाठ फिरवली आहे। खासगी डॉक्टरांनी सामाजिक बांधिलकी जोपासत कोरोना संसर्गाच्या काळात उपचारासाठी पुढे आलं पाहिजे, असं मत अनेक सेवाभावी संघटनांचे प्रतिनिधी व्यक्त करीत आहेत। तर उपचार करण्यासाठी आणि रुग्णालय उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही तयार आहोत। सध्या 4 रुग्णालयांची तशी तयारी आहे, पण कर्मचारी रुग्णालयात येत नाहीत हा गंभीर प्रश्न आहे, असं स्पष्टीकरण इंडियन मेडिकल असोसिएशनच्या जिल्हा शाखेच्या अध्यक्षा जया दिघे यांनी दिलं। धुळे शहरासह जिल्ह्यात गेल्या महिनाभरापासून कोरोनाचा संसर्ग वाढला आहे, मात्र त्याचवेळी शहरातील अनेक खासगी रुग्णालयं बंद आहेत। कोरोनाची लक्षणं असोत की अन्य दुसऱ्या कुठल्या आजाराची लक्षणं असोत, नागरिकांना खासगी डॉक्टर उपलब्ध होत नाहीत, अनेक खासगी रुग्णालयं बंद आहेत। या परिस्थितीबाबत अनेक सेवाभावी संघटनांनी आणि नागरिकांनी नाराजी व्यक्त केली। संभाजी ब्रिगेडचे जिल्हा समन्वयक नाना कदम यांनी सांगितले की ज्या शहरात रुग्णालय उभारून डॉक्टरांनी प्रतिष्ठा आणि पैसा कमवला, त्यांनी बिकट परिस्थितीत नागरिकांना वैद्यकीय सेवा द्यायला हवी, परंतु दुर्दैवाने अनेक डॉक्टरांचे दवाखाने बंद आहेत। रुग्णांनी संपर्क केला तर डॉक्टर उपलब्ध होत नाहीत। ज्यांना देवदूत म्हणून पाहिलं जातं, त्या डॉक्टरांचं असं वागणं निषेधार्य आहे, असं नाना कदम यांनी सांगितलं। सरकारी दवाखान्यांना तसे आदेश केलेले होते रुग्णांना सेवा देण्यासाठी, त्याच पद्धतीच्या सूचना खासगी रुग्णालयांना देखील केलेल्या होत्या की त्यांनी स्वतःचे हॉस्पिटल रुग्णांची सेवा करण्यासाठी देण्यात यावं। परंतु महाराष्ट्र राज्यामध्ये जसं इतर जिल्ह्यामध्ये नाशिक, पुणे असो, मुंबई असो, जळगाव असो, जसे स्वतःहून खाजगी रुग्णालयांचे जे मोठे मोठे डॉक्टर्स आहेत ते पुढे आलेले आहेत, त्यांनी आपले जे रुग्णालय आहेत ते देऊ केलेले आहेत। परंतु दुर्दैवाची बात अशी आहे की धुळे शहरामध्ये इतकी वाईट परिस्थिती आहे की एकही डॉक्टर्स, एकही दवाखाना या रुग्णांच्या सेवेसाठी पुढे आलेला नाही आहे। ज्या शहराच्या नावावर यांनी पैसा कमवला, नाव कमवलं, नावलौकिक झाले, मोठे मोठे नावं केलेत, परंतु ह्या शहराच्या रुग्णांना यांनी वाऱ्यावर सोडलेले आहे। 2020 वेळी ज्यावेळी कोरोनाचा प्रादुर्भाव झाला, त्यावेळी अक्षरशः यांनी स्वतःच्या OPD-सुद्धा बंद करून ठेवल्या। म्हणजे कोरोनाचे रुग्ण तर जाऊ द्या, पण इतर रुग्णांनासुद्धा त्यांनी वाऱ्यावर सोडून दिलं होते, अशी परिस्थिती त्या काळातही होती। आता तरी त्यांनी किमान म्हणजे शहराचा दुर्दैव म्हणावं लागेल की डॉक्टर्स म्हणजे ज्या रुग्णांच्या जीवर मोठे झाले त्यांची सेवा देण्यासाठी जे तत्पर नाही, आता ही वाईट परिस्थिती आहे, कुठेतरी हे थांबलं पाहिजे आणि शहराच्या रुग्णांना न्याय मिळायला पाहिजे, ही आमची अपेक्षा आहे।
कोरोनाचा संसर्ग वाढला असला तरी तो फारच हाताबाहेर गेलेला नाही. प्राथमिक लक्षणं आढळणाऱ्यांवर उपचार करण्यास खासगी डॉक्टर आणि रुग्णालयं तयार आहेत. किंबहुना कोरोनाबाधित किंवा प्राथमिक लक्षणं आढळणाऱ्यांवर उपचार करण्यासाठी 4 रुग्णालयं देण्याची आमची तयारी आहे. परंतु बहुसंख्य दवाखान्यातील कर्मचारी उपस्थित राहत नाहीत. एखाद दुसरा कोरोनाबाधित आढळला तर इतर सर्व कर्मचारी कामावर येत नाहीत. अशा परिस्थितीत केवळ डॉक्टर उपस्थित राहून परिपूर्ण रुग्णसेवा होणार नाही, असं स्पष्टीकरण इंडियन मेडिकल असोसिएशनच्या जिल्हा शाखेच्या अध्यक्षा जया दिघे यांनी दिलं. मी आयएमएच्या वतीने आपल्याला हे सांगू इच्छिते की आज जो कोरोनाचा प्रसार होत आहे, दिवसेंदिवस जो प्रसार वाढतोय, त्यासाठी धुळ्यातील डॉक्टर देखील सज्ज आहेत आणि प्रत्येक पावला ते त्यांची तयारी दाखवत आहे की ते आम्ही कोविड हॉस्पिटलसाठी तुम्हाला मदत करू. तर कोविड हॉस्पिटलचं कसं आहे की आता नाशिक, पुणे, मुंबई सारख्या ठिकाणी जे कॉर्पोरेट हॉस्पिटल्स आहेत तिथे तुम्हाला नर्सिंग स्टाफ, वॉर्ड बॉईज यांची कमतरता नाही आहे. आपल्या स्वतः धुळ्याच्या डॉक्टरांनी जे प्रायव्हेट प्रॅक्टिशनर आहेत त्यांनी सगळ्यांनी आश्वासन दिलेलं आहे की आम्ही कोविडचं काम करू आहे. परंतु आपल्याला जर हा एखादा स्टाफचा प्रॉब्लेम आला तो कसा सॉल्व्ह करायचा? कारण आपल्याकडे एखादा स्टाफ मेंबर तो पॉझिटिव्ह आला तर सगळ्या लोकांच्या मध्ये निगेटिव्ह फिलिंग असतं की अरे आपल्याला पण तो कोरोना होईल, म्हणून सगळा स्टाफचा स्टाफ पळून जातो. त्यामुळे अशा पेशंट सांभाळायला कोणी नसतं. आपल्याकडे डॉक्टर्स भरपूर आहेत, ते राऊंड द क्लॉक त्याचं राऊंड घ्यायला तयार आहेत, पेशंट बघायला तयार आहेत. आपल्याकडे ऑक्सिजनचं काही कमतरता नाही, पल्स ऑक्सिमीटर आपल्याकडे आहेत. परंतु जर आपल्याकडे नर्सिंग स्टाफ नसेल आणि जर वॉर्ड बॉईज किंवा कर्मचारी नसतील तर आपल्याला या प्रायव्हेटच्या डॉक्टरांना काम करणं थोडंसं कठीण वाटतं. धुळे शहरातील कोरोनाचा वाढता संसर्ग पाहता सक्त कारवाई करणं आवश्यक झालंय. सर्वप्रथम किमान आठवडाभरासाठी धुळे शहर पूर्णपणे लॉकडाऊन करण्यात यावं. बाजारपेठ, बँका, पेट्रोल पंप अशा गरजेच्या ठिकाणी थर्मल स्कॅनिंग करण्यात यावं. महापालिकेची मदत घेऊन घरोघरी थर्मल स्कॅनिंग करावं अशा मागण्यांचं निवेदन मी धुळेकर ह्या संघटनेतर्फे बुधवारी जिल्हा प्रशासनाला देण्यात आलं. धुळे शहर आणि जिल्ह्यात गेल्या आठवड्यापासून कोरोनाचा संसर्ग वाढला आहे. बाधितांच्या संख्येत वाढ होत असल्यानं गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. बाधितांच्या संपर्कात येणाऱ्या अनेकांना क्वारंटाईन करण्यात आलं आहे. असं असलं तरी नागरिक मात्र गंभीर नाहीत, त्यामुळे आता प्रशासनानं सक्त भूमिका घेणं आवश्यक आहे. शहरात आठवडाभरासाठी संपूर्णपणे लॉकडाऊन करण्यात यावं. बसस्थानक, बाजारपेठ, बँका, पेट्रोल पंप अशा गर्दीच्या ठिकाणी थर्मल स्कॅनिंग करण्यात यावं. महापालिकेची मदत घेऊन घरोघरी थर्मल स्कॅनिंग करावं. मास्कचा वापर करत नसलेल्या नागरिकांवर जास्तीत जास्त दंडात्मक कारवाई करावी असं निवेदन मी धुळेकर या संघटनेनं प्रशासनाला दिलं. निवेदन देताना संघटनेचे निरंजन भदवाल, विशाल गायकवाड, दिनेश वाघ, निलेश पाटील, लोकेश संचेती, अनिल दीक्षित यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. मी धुळेकर संघटनेतर्फे आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांना व आरडीसी साहेबांना निवेदन देण्यात आले. त्यात आम्ही अशी मागणी केली आहे की धुळे शहरात जिथे गर्दीची ठिकाणं आहेत, जशी पेट्रोल पंप, रेशन दुकाने व इतर ठिकाणी, तिथे थर्मल स्कॅनिंग ही सक्तीची करावी. त्याचप्रमाणे धुळे शहरात अजूनही खूपसे नागरिक मास्क न वापरता शहरात फिरताना दिसतात, त्यांच्यावर दंडात्मक कारवाई ही सक्तीची व्हावी. तसेच धुळे शहरात आज सगळीकडे प्रादुर्भाव कोरोनाचा वाढतच आहे आणि तो आटोक्यात येत नाही आहे. अशावेळी 5 ते 7 दिवसाचं लॉकडाऊन, सक्तीचे लॉकडाऊन, संपूर्ण लॉकडाऊन ही प्रशासनाने करावी अशी मागणी आम्ही करत आहोत. कारण की अशा प्रकारचं लॉकडाऊन आपल्या आजूबाजूला जळगाव, अमळनेर व इतर ठिकाणी पण होत आहेत व याच्यामुळे नक्कीच थोडाफार फरक पडेल. मुंबई येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निवासस्थानावर समाजकंटकांनी दगडफेक करून तोडफोड केली आहे. हा सर्व प्रकार CCTV कॅमेऱ्यात चित्रित झालाय. समाजकंटकांनी कॅमेराची देखील तोडफोड केली आहे. समाजकंटकांचे हे कृत्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या अनुयायांच्या अस्मितेवर हल्ला आहे. शासनाने त्याची गंभीर दखल घ्यावी असं म्हणत वंचित बहुजन आघाडीच्या धुळे शहर शाखेतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयावर बुधवारी निदर्शने करण्यात आली. तसेच गुरु रविदास विचार मंचतर्फे देखील निदर्शने करीत निवेदन देण्यात आलं. मुंबई येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं निवासस्थान आहे. तेथे 7 जुलै सायंकाळी 5 सुमारास समाजकंटकांनी दगडफेक करून तोडफोड केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे निवासस्थान अनुयायांसाठी श्रद्धास्थान आहे. अनेकांच्या उद्धारासाठी आयुष्य वेचणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निवासस्थानावरील हा हल्ला म्हणजे अस्मितेवर हल्ला आहे. आम्ही या घटनेचा तीव्र शब्दात निषेध नोंदवतो. राज्य सरकारने तोडफोड करणाऱ्या समाजकंटकांना त्वरित अटक करावी अशी आमची मागणी आहे असं या निवेदनात नमूद करण्यात आलं आहे.
निदर्शनं केल्यानंतर जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. निवेदन देताना भैया पारेराव, राज चव्हाण, मोतीलाल सोनवणे, राजदीप आगळे, जितेंद्र साळवे, चक्षुपाल बोरसे, विशाल केदार, गौतम बोरसे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निवासस्थान असलेले राजगृह याच्यावर भ्याड हल्ला करून त्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले. या भ्याड हल्ल्याचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्ष जाहीर निषेध करत असून या भ्याडाचे हल्ला करणारे जे दोन माथेफिरू आहेत, जातीवादी आहेत, त्यांच्यावर प्रशासनाने देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करावी, लवकरात लवकर अटक करून त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांचा जलदगती न्यायालयामध्ये खटला चालवून त्यांचा लवकरात लवकर बंदोबस्त करण्यात यावा. अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्ष संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडेल व या आंदोलनाला सर्वस्वी जबाबदार प्रशासन राहील. दोन माथेफिरूंनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निवासस्थानाची तोडफोड केली आहे. पोलीस घटनास्थळी पोहोचले पण माथेफिरू पोलिसांच्या हाती लागले नाहीत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निवासस्थानावरील हल्ला म्हणजे आमच्या अस्मितेवर हल्ला, प्रत्येक अनुयायाच्या घरावर हल्ला झाला आहे. तेव्हा शासनानं माथेफिरूंना त्वरित गजाआड करावं अशी मागणी करणारं निवेदन गुरु रविदास विचार मंचतर्फे जिल्हा प्रशासनाला देण्यात आलं. निवेदन देताना कन्हैया साखरे, मोहन अकवारे, कुणाल सरोदे, निलेश जत्रे, देवेंद्र जपसरे, भूषण शिंदे, बलदेव जत्रे, शकी अकवारे उपस्थित होते. घेऊया क्षणभर विश्रांती. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त धुळे टीव्ही. उगाच लॉकडाऊनचं भांडवल करू नका. प्रधानमंत्री मोदी काय सांगताय ते काळजीपूर्वक ऐका. मैं सभी के प्रति अपनी संवेदना व्यक्त करता हूं. वक्त बदल गया और आज ये समय की मांग है साथियों कि लोकल को हमें अपना जीवन मंत्र बनाना ही होगा. हो हो, खरच परिस्थितीत बदल झालाय. तुमच्या व्यवसायाचं ग्लोबल आहे धुळे शहर आणि हो धुळे जिल्हा. तुम्हालाही लोकल पासून ग्लोबल व्हायचं आहे, बरोबर ना? लोकल केबल चॅनल म्हटलं तर एकच नाव आहे, धुळे टीव्ही. लॉकडाऊनच्या काळातही विश्वासार्ह ठरलंय फक्त धुळे टीव्ही. धुळे टीव्हीवर जाहिरात देऊन लॉकडाऊन मधील नुकसान भरपाई कराय. खर्चाचा विचार करताय? अहो, प्रत्येक घरात जाण्यासाठी फक्त नए पैशाचा खर्च. प्रगतीची सुरुवात उद्या नाही, आज आणि आत्ताच करा. जाहिरात प्रसारणाची वेळ बुक करण्यासाठी संपर्क करा व्यवस्थापकीय संचालक धुळे टीव्ही 104-105, प्रबोधनकार ठाकरे संकुल, झाशी राणी पुतळ्याजवळ धुळे. दूरध्वनी 0562-24-12-41, मोबाईल क्रमांक 94-227-86-422, 94-227-86-449 आणि 94-227-92-944. धुळे जिल्ह्याचे सॅमसंग कंपनीचे अधिकृत वितरक कोमल इलेक्ट्रॉनिक्स. इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंच्या व्यवहारात विश्वासार्ह खरेदी कोमल इलेक्ट्रॉनिक्स मध्ये. सॅमसंग कंपनीचे दर्जेदार उत्पादने पहा कोमल इलेक्ट्रॉनिक्सच्या अद्ययावत दालनात. एलईडी टीव्ही, एलईडी 3D टीव्ही, सिंगल डोअर, डबल डोअर, 3-door फ्रीज, साइड बाय साइड फ्रीज, स्मार्ट एलईडी टीव्ही, अत्याधुनिक तंत्रज्ञान असलेले स्मार्ट मायक्रो ओव्हन, 3D टेक्नॉलॉजी असलेले वॉशिंग मशीन, डिजिटल इन्व्हर्टर असलेले भारतातील पहिले सॅमसंग फ्रीज, जगातील फर्स्ट न्यू स्मार्ट कन्व्हर्टेबल फ्रिजर टेक्नॉलॉजीचे फ्रीज, स्पेशली इंडियन कस्टमर्सची गरज लक्षात घेता पाहिजे तेव्हा आपण फ्रिजरला फ्रीज सेक्शनमध्ये कन्व्हर्ट करू शकतो. याशिवाय सॅमसुई, ओनिडा, LG, सोनी, कॅल्विनेटर कंपन्यांची सर्वच उत्पादने 0% व्याजदरावर बजाज फायनान्सची सुविधा उपलब्ध. खात्रीची खरेदी करताना सूट मिळवण्यासाठी एकमात्र ठिकाण कोमल इलेक्ट्रॉनिक्स, 54 प्रबोधनकार ठाकरे संकुल, झाशी राणी पुतळ्या शेजारी, धुळे. दूरध्वनी 241-0011. मॅडम, 1 मिनिट. फिनिक्स जिथे ऍक्युरसी तिथे. फिनिक्स करन्सी काउंटिंग मशीन, बस यही है जो सही. हे किलो द्या. 1 kg.
फिनिक्स जिथे शंकेला वाव नहीं तिथे। फिनिक्स वेइंग स्केल्स बस यही है जो सही है। नितिराज इंजीनियर्स लिमिटेड 1406/2 परोळा रोड बाफना बिल्डिंग शेजारी धुळे। फोन क्रमांक 0252-62-240-623। नंदुरबार ऑफिस मोबाईल क्रमांक 93255-74-741। छोट्याशा विश्रांतीनंतर धुळे टीव्हीच्या बातमीपत्रात पुन्हा एकदा आपलं स्वागत। लॉकडाऊनच्या काळात शाळा बंद असताना गोताणे येथील शेतीत राबत शिक्षक गोपीचंद पाटील यांनी टरबूजाचं क्षेत्र फुलवलं आहे। 2 महिने राबल्यानंतर आता शेतातून टरबूज काढणीला आले आहेत। 2 एकर क्षेत्रात गोपीचंद पाटील यांनी टरबूजाचे उत्पादन घेतले आहे। सेंद्रिय पद्धतीने ही शेती करताना पाटील यांनी 30,000 ते 35,000 रुपये खर्च केले आहेत। याच टरबूज विक्रीतून त्यांना सरासरी 3,00,000 रुपये अपेक्षित आहेत। गोपीचंद पाटील यांनी केलेला हा प्रयोग आजूबाजूच्या शेतकऱ्यांसाठी कुतूहलाचा विषय झाला आहे, त्यामुळे अनेक शेतकरी पाटील यांच्या शेतीत पाहणीसाठी गर्दी करीत आहेत। धुळे तालुक्यातील गोताणे येथील गोपीचंद जगन्नाथ पाटील हे मालेगाव येथील शाळेत शिक्षक आहेत, परंतु 25 मार्चला लॉकडाऊन घोषित झाल्यानंतर सर्वजण आहे तेथे अडकले। या काळात नव्यानं काहीही करता आलं नाही, पण लॉकडाऊनच्या काळाकडे शिक्षक गोपीचंद पाटील यांनी संधी म्हणून पाहिलं। गोताणे शिवारातील 2 एकर क्षेत्रात त्यांनी सेंद्रिय शेती करत टरबूजाची लागवड केली। 2 महिन्यात गोपीचंद पाटील यांचं क्षेत्र चांगलंच बहरलं। मोठ्या आकाराचे आणि अवीट गोडीचे टरबूज आता काढणीला आले आहेत। टरबूजाच्या विक्रीतून गोपीचंद पाटील यांना किमान 3,00,000 उत्पन्न अपेक्षित आहे। शेणखत, निमोणी अर्क अशा सेंद्रिय वस्तूंचा वापर करीत गोपीचंद पाटील यांनी शेती फुलवली आहे। आता त्यांच्या शेतातून टरबूजांची काढणी सुरू झाली आहे। गोपीचंद पाटील यांनी केलेला हा प्रयोग गोताणे गावाजवळील कुसुंबा उडाणे चौगाव या गावातील शेतकऱ्यांसाठी कुतूहलाचा विषय झाला आहे। अनेक जण गोपीचंद पाटील यांची टरबूजाची शेती पाहण्यासाठी येत आहेत, यासाठी त्यांना विनोद पाटील यांचं मार्गदर्शन लाभलं। टरबूजाची काढणी होत असताना नितीन पाटील, प्रशांत पाटील, संजय पाटील, अरुण पाटील, राकेश मासुळे, आबा मोरे या शेतकऱ्यांनी उपस्थित राहून माहिती घेतली। तर या लॉकडाऊनच्या काळामध्ये जो तो शेतीच्या नावाने एवढं उत्पन्न करूनही खर्च करूनही बाजारभावनी या हिशोबाने या विवंचनेत मग मी माझं 2 एकर क्षेत्र पडलेलं होतं। मग माझा मित्र विनोद पाटील हे मला भेटले, यांना विचारलं की 2 एकरमध्ये मी काय करू शकतो, ते पण कमी खर्चात। तर मग त्यांनी सांगितलं की अशा पद्धतीने तुम्ही टरबूजची जर लागवड केली, परंतु पुढे येणारा कालावधी जो होता, कारण मे महिना चालू असताना पुढे पावसाळा येणार होता, या पावसाळ्यामध्ये टरबूजचं पीक घेणं म्हणजे खूप मोठी रिस्क होती। तरी पण मी सगळ्या गोष्टींचं नियोजन करू आणि कमीत कमी खर्चामध्ये खर्च मला कमीत कमी या प्लॉटला बिजवाई धरून 30,000 ते 35,000 एकरी 2 एकरला खर्च आलेला आहे। ठिबक वगैरे तर आपण जनरल करतोच, तर अशा पद्धतीने कमी खर्चामध्ये मी आज येत्या 60 दिवस, आजचा 60वा दिवस आहे, तर या 60 दिवसामध्ये मी 50 ते 60 टन एवढा माल या 2 एकरमध्ये मी उत्पादित केलेला आहे। माझे मित्र विनोद भाऊ यांनी मला एक ऑर्गॅनिक नावाचं जे जैविक खत आहे त्या 10 किलोची बॅग एकरी 1 एकरला द्यायची अशा मी 2 टप्प्यामध्ये त्या बॅगा दिल्या। कोणत्याच खताचा वापर न करता आज रोजी मला हा प्लॉट चांगल्या पद्धतीने सक्सेस झालेला आहे। तर एकरी मला मी 2 एकर लावलेला आहे, तरी मला उत्पादन 3 ते 3.5 लाख रुपयापर्यंत भेटू शकतं। शेती पाहणाऱ्या शेतकऱ्यांपैकी नितीन पाटील यांनी सांगितलं की पावसाळ्यात फळ पिकांवर रोग येतो, पण गोपीचंद पाटील यांच्या शेतातील टरबूजाची फळं उत्तम आहेत। अवघ्या 60 दिवसात त्यांनी चांगल्या पद्धतीनं उत्पन्न घेतलं। पुढील हंगामात आम्ही 10 ते 12 शेतकरी एकत्र येऊन समूह शेती करू आणि त्यातून याच पद्धतीनं उत्पादन घेऊ। समूह शेतीतून सर्वांनाच फायदा होतो हे आम्ही साऱ्यांना दाखवून देऊ, असंही नितीन पाटील यांनी यावेळी सांगितलं। 60 दिवसामध्ये जो आपला प्लॉट पूर्णपणे तयार झालेला आहे आणि एवढ्या पावसाच्या वातावरणात यावेळेस म्हणजे जो फळमाशी किंवा जे काही रोग आहे बघ ते जास्त प्रमाणात आहेत, आणि हे सर्व गोष्टी असताना सुद्धा चांगल्या प्रकारे हा प्लॉट तयार झालेला आहे आणि त्याचा आम्हाला आनंद आहे। आणि मग मी विनोद पाटील सरांना सांगितलं आहे की असं 1-2 शेतकरी लावण्यापेक्षा आपण ग्रुपमध्ये 10-15-20 असं गट शेतीचं त्याला स्वरूप देऊ, त्याच्यामध्ये जे आहे बघ एकत्र जर आलो तर येणारा जो व्यापारी आहे आपण येणाऱ्या व्यापाऱ्यालाही सुद्धा जास्त प्रमाणात माल देऊ शकतो आणि त्याच्या शेतकऱ्याचा फायदा होऊ शकतो। एकटे दुकटे करण्यापेक्षा आपण सर्व एकत्र येऊन हे काम जर झालं तर चांगल्या प्रकारे होईल। गेल्या हंगामातील कपाशी अजूनही घरात पडू नये, त्यामुळे यंदा शेतकऱ्यांनी कपाशीची लागवड कमी केली। कपाशीचे घटलेले क्षेत्र आता मिरची पिकाखाली आले आहे।
मिरची सरासरी 15 ते 25 रुपये किलोच्या दरम्यान विकली जाते. यातून शेतकऱ्यांना बऱ्यापैकी पैसा मिळतो. त्यामुळे आता स्वतःचा अनुभव आणि कसबपणाला लावत धुळे तालुक्यातील वडणे येथील शेतकऱ्यांनी कोळपणीबरोबरच रासायनिक खते देता येईल अशा पद्धतीने रचना केलेले पांभर निर्माण केले. परिणामी शेतीतील कामाला यंत्राची जोड मिळाली आहे असं शेतकरी मोठ्या अभिमानाने सांगतात. धुळे तालुक्यातील वडणे हे गाव तसं प्रगतिशील शेतकऱ्यांचं गाव म्हणून ओळखलं जातं. शेतीत निर्णय प्रयोग करीत उत्पन्न वाढवणं हा वडणे येथील शेतकऱ्यांचा छंद आहे. या परिसरातून कपाशीचं मोठ्या प्रमाणात उत्पन्न होतं, परंतु गेल्या वर्षी उत्पादित झालेला कापूस अजूनही शेतकऱ्यांच्या घरात पडून आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी कपाशी पिकाखालील क्षेत्र आता मिरचीसाठी वापरलं आहे. निरनिराळी गुणवैशिष्ट्य असलेली मिरचीची रोपं शेतीत लावण्यात आली आहेत. बऱ्यापैकी वाढ झाल्यानंतर आता मिरचीच्या रोपांना रासायनिक खत देण्यात वाढीत अडथळा ठरणाऱ्या गवताची विल्हेवाट लावली जात आहे. पांभराच्या रचनेत काहीसा बदल करीत येथील शेतकऱ्यांनी गवत काढतानाच मिरचीला रासायनिक खत देता येईल असा प्रयोग केला आहे. मिरचीचं उत्पन्न सुरू झालं की किलोला 15 ते 20 रुपये दरम्यान पैसे मिळतात. त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक चणचण दूर होते. कपाशीचा वाईट अनुभव लक्षात घेता अनेक शेतकरी आता मिरचीचं उत्पन्न घेत आहेत अशी माहिती माजी सरपंच भटू गिरासे यांनी दिली. गिरासे यांच्यासह वसंत कासार, प्रकाश पाटील, दीपक पाटील, सुनील पाटील, जिजाबराव पाटील, सत्तारसिंग गिरासे, राजेंद्र पाटील, प्रमोद पाटील, देवीदास ठाकरे, विठ्ठल ठाकरे अशा अनेक शेतकऱ्यांनी कपाशीऐवजी मिरचीची लागवड केली आहे. यंदा मिरचीचं उत्पन्न मागील नुकसान भरपाई करून देईल असा आत्मविश्वास या शेतकऱ्यांना आहे. घेऊया क्षणभर विश्रांती. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त धुळे टीव्ही. उन्हाळ्यातील उन्हाचा तडाखा आणि पावसाळ्यातील उकाडा गारेगार करा. धुळे शहरात एसीचे आपण कोठेही बघितलेले नसेल असे एकमेव स्वतंत्र भव्य शोरूम म्हणजेच ढोबळे सरांचे कल्याणी इलेक्ट्रॉनिक्स. जागतिक कंपन्यांचे सर्व प्रकारचे 80 पेक्षा जास्त मॉडेल डिस्प्ले, स्प्लिट, कॅसेट, स्टँड, इन्व्हर्टर, विंडो एसी उपलब्ध. जगप्रसिद्ध गोदरेज, ओनिडा, आयएफबी, एलजी, ब्लू स्टार, सॅमसंग, ओ जनरल, लॉयड, हिताची, पॅनासॉनिक, वोल्टास, डायकिन, मित्सुबिशी, हायर, व्हर्पूल, व्हिडिओकॉन, अकाई इत्यादी कंपनींचे तुमचे पसंतीचे सर्वोत्तम एसी. 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. हो, बरोबर ऐकलेत तुम्ही, डाऊन पेमेंट नाही आणि व्याजही नाही. बजाज, TVS, HDFC, HDB कंपन्यांच्या फायनान्सची सुविधा. मुंबई पुणे येथील किंमत आणि ऑनलाईन असलेल्या किमतीपेक्षा कमी किमतीत AC खरेदी करा. कूलरचा जमाना गेला, आता AC ची साथ घेऊन स्वतःला जपा. ढोबळे सरांच्या कल्याणी इलेक्ट्रॉनिक्सवर फोन करा, शोरूमला भेट द्या आणि AC घरी आणा. पत्ता लक्षात घ्या, ढोबळे सरांचे कल्याणी इलेक्ट्रॉनिक्स, झाशी राणी पुतळ्याजवळ, धुळे. मोबाईल 94204-39111, दूरध्वनी 0625-62-282-111. मेक इन इंडियाचं स्वप्न आम्ही साकारलंय. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या मॉड्युलर फर्निचरची निर्मिती आपल्या धुळे शहरात. धुळे शहराच्या औद्योगिक वसाहतीत इंडवूड फर्निचर या कंपनीत आंतरराष्ट्रीय दर्जाच्या फर्निचरची निर्मिती, 8x4 फुटाच्या 900 प्लायचं उत्पादन 24 तासात करण्याची क्षमता असणाऱ्या CNC मशीन्स आता आपल्या धुळे शहरात. सर्व मशिनरी, रॉ मटेरियल आंतरराष्ट्रीय दर्जाचे. मॉड्युलर किचन, होम फर्निचर, ऑफिस फर्निचर, अगदी तुम्हाला हवं तसं. कंपनीचा 2000 चौरस फुटांचा उत्कृष्ट डिझायनिंग स्टुडिओ, सुमारे 20,000 चौरस फुटाचे शॉप फ्लोअर, सुमारे 8,000 चौरस फुटाचे अद्ययावत शोरूम, 3D व्ह्यूसह कस्टमाइज कामे केली जातात. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या CNC टेक्नॉलॉजीच्या सहाय्याने तुमच्या फर्निचरची निर्मिती. मॉड्युलर किचन, डायनिंग टेबल, सोफा सेट, TV युनिट, ऑफिस फर्निचर, ऑफिस चेअर्स, सर्व काही एकाच ठिकाणी. वाजवी किमतीत उच्च प्रतीचं फर्निचर घ्या. संपर्क इंडोवूड फर्निचर, प्लॉट नंबर D77-78, MIDC अवधान, धुळे. मोबाईल 94230-84148, 77-6070-021-48. घराला घरपण मिळवून देण्यासाठी विविध वस्तूंची खरेदी विश्वासपात्र असलेल्या श्री महावीर इलेक्ट्रिक अँड TV कडेच करा. फॅन हवाय का? कसा? सिलिंग, वॉल, स्टँड की एक्झॉस्ट? हवा तो फॅन आणि हवी ती कंपनी क्रॉम्प्टन, उषा, रेमी, ओरिएंट, क्रॉम्प्टन, बजाज आणि फिलिप्स कंपनीचे मिक्सर, LG, गोदरेज, पॅनासॉनिक कंपनीचे फ्रीज, LG आणि पॅनासॉनिक कंपनीचे LED TV, LG, पॅनासॉनिक, आर्टिस
आणि इंटेक्स कंपनीचे होम थिएटर, एल जी, डायकेन, गोदरेज, पॅनासॉनिक कंपनीचे एअर कंडिशन्स, सिम्फनी, क्रॉम्प्टन आणि केनस्टार कंपनीचे एअर कूलर, एल जी, गोदरेज आणि पॅनासॉनिक कंपनीचे वॉशिंग मशीन, रिकॉल्ड, क्रॉम्प्टन आणि बजाजचे गॅस आणि इलेक्ट्रिक हीटर, नटराज कंपनीची आटा चक्की, एल जी, गोदरेज आणि पॅनासॉनिक कंपनीचे मायक्रो ओव्हन, फिलिप्स कंपनीचे ट्रिमर, ड्रायर आणि स्ट्रेटनर, सॅमसंग कंपनीचा मोबाईल उपलब्ध. तुम्हाला हवी ती वस्तू खरेदी करण्यासाठी बजाज फायनान्स आणि HDB फायनान्स 0% व्याजदरावर उपलब्ध. चला, दर्जेदार वस्तूंची खरेदी करा घराला घरपण मिळवून देणाऱ्या श्री महावीर इलेक्ट्रिकमध्ये. संपर्क श्री महावीर इलेक्ट्रिक अँड TV, श्रीराम मंदिराजवळ, फुलवाला चौक, आग्रा रोड, धुळे. दूरध्वनी 0252-22-91-62, 23-57-63. छोट्याशा विश्रांतीनंतर धुळे TV बातमीपत्रात पुन्हा एकदा आपलं स्वागत. शिंदखेडा तालुक्यातील आमराळे येथे बुराई नदीच्या पात्रातून उघडपणे वाळूची तस्करी केली जात आहे. नदी पात्रातून चोरण्यात आलेली वाळू घराजवळ साठवली जाते, नंतर ही वाळू प्लास्टिक गोण्यांमध्ये भरून धुळे शहरात विकली जाते. याबाबत शिंदखेडा तहसीलदारांकडे तक्रार करण्यात आली आहे. जिल्ह्यातील निरनिराळ्या नदी नाल्यांच्या पात्रातून वाळूची मोठ्या प्रमाणात तस्करी केली जात आहे. वाळू उपसा होण्यास अनेक गावातील नागरिकांचा विरोध असतो, कारण नदी पात्रातील वाळूचं उत्खनन मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे गावांना पाणी टंचाईचा फटका बसला आहे. असं असलं तरी शिंदखेडा तालुक्यातील आमराळे येथे बुराई नदीच्या पात्रातून मोठ्या प्रमाणात उत्खनन करून वाळूची तस्करी केली जात आहे. ट्रॅक्टर भरून वाळू घराजवळ आणून साठवली जाते, नंतर प्लॅस्टिकच्या गोण्यांमध्ये भरून ती धुळे शहरात विकली जाते. आमराळे येथे राहणारा अमोल रामदास बोरसे हा ट्रॅक्टरने वाळूची वाहतूक करतो. त्यानंतर रामदास बोरसे आणि दोधू बोरसे हे दोघे वाळूची विक्री करतात. गावातील नागरिकांनी 2 जुलै रोजी तहसीलदारांकडे तक्रार केली आहे. ग्रामस्थांच्या तक्रारीची दखल घेऊन वाळूची तस्करी रोखावी अशी अपेक्षा ग्रामस्थ आणि तक्रारदारांची आहे. धुळे शहराच्या परिसरात ढगांची गर्दी असली तरी प्रचंड उकाडा होतोय, त्यामुळे कोरड पडते. ही कोरड माणसासह पशुपक्ष्यांना त्रासदायक ठरते. निसर्गात विहार करणाऱ्या बुलबुल पक्ष्याला कोरड पडली आणि त्याला भोवळ आली, त्यामुळे हा पक्षी मालेगाव रोडवर कोसळला. परिसरातील नागरिकांनी त्याच्या चोचीत पाणी टाकल्यानंतर त्याला झाडांच्या सावलीत ठेवले. काही वेळानंतर मात्र पक्ष्याची परिस्थिती पूर्ववत झाली आणि तो निसर्गाच्या सान्निध्यात गेला. पशुपक्ष्यांवर भूतदया करा असा संदेशच या घटनेतून धुळेकरांना दिला गेला. धुळे शहर आणि परिसरात सध्या रिमझिम पाऊस होत आहे. सर्वत्र हिरवळ दाटली आहे, पशुपक्षी बागडत आहेत, त्यामुळे निसर्गाचं सौंदर्यही बहरलं आहे. असं असलं तरी गेल्या 2-3 दिवसांपासून ढगाळ वातावरण झालं आणि उकाडा वाढला. वाढलेला उकाडा माणसाला असह्य करीत आहे. उकाडा वाढल्यानंतर प्रचंड कोरड पडते, जीव कासा विसवतो. अशा परिस्थितीत तहान क्षमवणं महत्वाचं असतं. मालेगाव रोडवर सोमवारी घडलेल्या घटनेनं साऱ्यांनाच धक्का बसला. निसर्गाच्या सान्निध्यात बागडत असलेला बुलबुल पक्षी कोरड पडल्यामुळे व्याकुळ झाला आणि तो जमिनीवर कोसळला. काही संवेदनशील नागरिकांनी या बुलबुल पक्ष्याला झाडाच्या सावलीत नेलं, त्याच्या चोचीत पाणी टाकलं. काही वेळानंतर बुलबुलची भोवळ संपली, पाणी पाजल्यामुळे त्याला बरं वाटलं आणि अवघ्या काही मिनिटात हा बुलबुल पक्षी निसर्गाच्या सान्निध्यात निघून गेला. बुलबुल हा लहान लहान कीटक भक्षण करतो, त्यामुळे त्याला सतत उडावं लागतं. कोरड पडल्यामुळे तो जमिनीवर कोसळला असावा, परंतु त्याची तहान क्षमवल्यानंतर तो परत निसर्गात गेला. याचाच अर्थ माणसाने भूतदया दाखवायला हवी, स्वतः बरोबरच पक्ष्यांच्या पाण्याची किमान चिंता करावी असं मत पक्षी निरीक्षक विनोद भागवत यांनी व्यक्त केलं. मित्रांनो, आपल्या परिसरामध्ये अनेक पक्षी वावरतात, त्यापैकी रेड वेंटेड बुलबुल हा पक्षी आपल्याला नेहमी दिसतो. याचे वास्तव्य आपल्या घराच्या आसपासच असते. घरामच्या आसपास असलेली जी छोटी झाडं झुडपं असतात बागेतली, त्या ठिकाणी हा घरटे करण्यास एक चांगली जागा निवडतो आणि दरवर्षी उन्हाळ्यामध्ये शेवटी घरटं तयार करतो. या पक्ष्यांना पाण्याची अत्यंत आवश्यकता असते. उन्हाळ्यामुळे ज्यावेळेस वातावरण तापते आणि बाहेरचं टेम्परेचर खूप वाढल्यामुळे यांना त्रास होतो आणि अगदी कडक उन्हामध्ये हे उन्हाच्या तडाख्यात सापडले आणि पाणी मिळालं नाही तर यांचं जीवन धोक्यात येते आणि अशाच परिस्थितीमध्ये हा कदाचित हा पक्षी
भोवळ येऊन पडला असेल आणि त्यात त्याला पाण्याचं जर पाणी प्यायला दिलं गेलं आणि त्याला जर चांगल्या शांत वातावरणात ठेवलं तर हा पुन्हा रिकवर होऊन परत जगू शकतो. अशा पद्धतीने अनेक पक्ष्यांना पाण्याची आवश्यकता असते, त्यामुळे आपण सर्व पक्षीप्रेमींनी सर्व निसर्गप्रेमींनी अशा पद्धतीचं पक्षी संवर्धनाचं कार्य केलं पाहिजे. हा पक्षी बागेमध्ये आपल्या आसपास असतो, किडे खातो आणि पर्यावरणाचं खूप बॅलन्स साधण्यासाठी त्याचा खूप उपयोग होतो. आणि तापमान, धुळे शहरासह जिल्ह्याचे बुधवारी कमाल तापमान 34° सेल्सिअस इतके होते तर किमान तापमान 22.4 इतके होते. आर्द्रतेचं प्रमाण सकाळी 84 तर दुपारी 56% होते. शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. या बातमीपत्राचे प्रायोजक होते सॅमसंग कंपनीचे अधिकृत वितरक कोमल इलेक्ट्रॉनिक्स, नीतीराज इंजिनियर्स, ढोबळे सरांचे कल्याणी इलेक्ट्रॉनिक्स, इंडोवूड फर्निचर MIDC अवधान धुळे आणि श्री महावीर इलेक्ट्रॉनिक्स अँड TV फुलवाला चौक आग्रा रोड धुळे. कोरोना वाढताना खासगी डॉक्टर आणि रुग्णालयांची सेवा बंद ही बाब निषेधार्य. कर्मचारीच उपस्थित राहत नसल्याने अडचणी, मेडिकल असोसिएशनचं स्पष्टीकरण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मुंबई येथील निवासस्थानावरील हल्ला म्हणजे अनुयायांच्या अस्मितेवर आणि घरावरच हल्ला. धुळ्यात निदर्शने आणि निवेदन. लॉकडाऊनच्या काळाकडे संधी म्हणून पाहिले. शाळा बंद असल्याने गोताणे येथील शेतीत राबत शिक्षक गोपीचंद पाटील यांनी 60 दिवसात 3 लाखाचे उत्पन्न घेतले. धुळे तालुक्यातील वडणे परिसरात कपाशीच्या पेरणीत घट, मिरचीच्या लागवडीला प्राधान्य. मिरचीच्या उत्पन्नातून आर्थिक घडी बसेल, शेतकऱ्यांना आशावाद. आणि उकाडा असह्य झाल्याने निसर्गात उडणारा बुलबुल पक्षी भोवळ येऊन जमिनीवर कोसळला. नागरिकांनी चोचीत पाणी टाकल्यानंतर बुलबुल पुन्हा निसर्ग सान्निध्यात. आणि याबरोबरच धुळे TV आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया बातमीपत्राच्या पुढील प्रसारणात. रोज वेगळी बातमी हवी तर पाहत रहा धुळे TV. नमस्कार. पण पाहत आहात धुळे TV, आपली बातमी आपल्या पडद्यावर.